नमस्कार विद्यार्थ्यांनो, तुम्हा सर्वांचे आमच्या YouTube चॅनल ग्रॅव्हिटी टेक मध्ये स्वागत आहे. आमच्या या चॅनलवर आपण महाराष्ट्र स्टेट बोर्डचे 5वी पासून ते 9वी पर्यंतचे सेमी इंग्लिश मीडियमचे गणित पूर्णपणे मराठीत शिकणार आहात. आज आपण 5th म्हणजेच 5वीच्या गणिताच्या तिसऱ्या चॅप्टर मधील पहिला भाग शिकणार आहोत. विद्यार्थ्यांनो, जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ तसेच चॅनलची माहिती तुमच्या सर्व ओळखीच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. ह्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲडिशन आणि सबट्रॅक्शन मधील पहिल्या भागामध्ये आपण काय शिकणार आहोत ते बघूया. पहिल्या भागात आपण शिकणार आहोत ॲडिशन ऑफ 5 डिजिट नंबर्स आणि प्रॉब्लेम सेट 7. आता ॲडिशन ऑफ 5 डिजिट नंबर्स आपण मागच्या 2-3 लेक्चर्स मध्ये 5 डिजिट नंबर्स कसे वाचायचे आणि लिहायचे हे शिकलो आहोत. मग आपल्याला आता त्यांचे काय करायचे, ॲडिशन कशी करायची हे इथे आपल्याला शिकायचे आहे. मग आता त्याच्यावरचा प्रॉब्लेम सेट 7 बघूयात आपण. त्यातलं फर्स्ट आहे 40,722 प्लस 13,819. आता इथे आपण फर्स्ट एक्झाम्पल घेतलेलं आहे आणि हे फर्स्ट एक्झाम्पल आपल्याला ॲडिशन कशी करायची आहे ते आपल्याला इथे बघायचे आहे. मग ॲडिशन करताना काय करायचं, आधी कॉलम्स करून घ्यायचे. मग त्यात युनिटची प्लेस, 10ची प्लेस, 100ची प्लेस, 1000ची प्लेस आणि 10,000ची प्लेस असे लिहून घ्यायचे आहेत. आणि जेव्हाही आपण ही संख्या लिहितो तेव्हा आपण युनिटच्या प्लेस कडून संख्या लिहत जायची आहे. मग आता युनिटच्या प्लेस मध्ये काय दिलेला आहे त्यांनी 2, मग तो कुठे लिहायचा, युनिटच्या प्लेस मध्ये. सेकंड दिलेला आहे 2, तो कोणत्या प्लेस वर लिहायचा, टेन्सच्या प्लेस वर. थर्ड आहे 7, तो लिहायचा 100च्या प्लेस मध्ये. फोर्थ आहे 0, तो लिहायचा 1000च्या प्लेस मध्ये. आणि लास्ट आहे 4, तो आपण 5व्या नंबर म्हणजे 10,000च्या प्लेस मध्ये लिहायचा आहे. तसंच इथे काय दिले आहे, प्लस आणि ही जी संख्या दिली आहे 13,819 ही संख्या आपण काय युनिट कडून लिहून घ्यायची आहे. मग लास्टला काय आहे, युनिटच्या प्लेस मध्ये कोण आहे, 9, मग तो आपण इथे लिहून घ्यायचा आहे युनिटच्या प्लेस मध्ये. सेकंड आहे 1, तो लिहायचा आपण टेन्सच्या प्लेस मध्ये. थर्ड आहे 8, तो लिहायचा 100च्या प्लेस मध्ये. ओके. फोर्थ आहे 3, तो आपण लिहायचा 1000च्या प्लेस मध्ये. आणि फिफ्थ काय आहे 1, तो लिहायचा आपण 10,000च्या प्लेस मध्ये. लिहिताना ह्या संख्या आपण युनिटच्या प्लेस कडून लिहून घेऊन जायच्या आहेत. मग आता आपल्याला काय करायचे, त्यांची ऍडिशन करून घ्यायची. मग 2 + 9 किती होतात, 11. मग 11 हा जो 1 आहे हा 1 आपण युनिटच्या प्लेस मध्ये लिहिणार आहोत. आणि जो लेफ्ट साइडचा 1 आहे तो काय होईल, कॅरी होईल. कुठे, टेन्सच्या प्लेस मध्ये कॅरी होतो तो. मग 2 + 1 + 3, 1 + 2 3 आणि 3 + 1 काय तो 4. तसंच 100च्या प्लेस मध्ये काय दिलं आहे, 7 + 8, 7 + 8 काय तो 15. 15 मधला हा जो 5 आहे, हा राईट साइडचा 5, तो आपण 100च्या प्लेस मध्ये लिहिणार. आणि 1 जो आहे तो 1000च्या प्लेस मध्ये कॅरी होईल. मग 1 + 0 1 आणि 1 + 3 4. तसंच मग 4 + 1 काय तो 5. मग ही संख्या आता तुम्ही वाचताना कशी वाचणार, 45,541. मग हे मी तुम्हाला आता परत एकदा समजावून सांगते आहे. 2 + 9 काय तो 11. 11 मधला जो राईट साइडचा 1 होता तो आपण लिहिला युनिटच्या प्लेस मध्ये. आणि लेफ्ट साइडचा 1 होता तो गेला टेन्सच्या प्लेस मध्ये. काय झाला, कॅरी. कॅरी म्हणजेच काय की हातच्याला दिला आपण. मग 1 + 2 3, 3 + 1 4. तसंच 7 + 8 काय तो 15. मग इथे आपण लिहिलं 5 आणि कॅरी गेला 1. मग 1 + 0 1 आणि 1 + 3 4. तसंच 4 + 1 5. मग ही संख्या आपण कशी लिहिणार, 54,541
541. ओके, समजला तर तुम्हाला की 5 अंकी संख्यांची आपण ऍडिशन कशी करायची ते. आता आपण बघणार आहोत सेकंड एक्झाम्पल. ओके, चला तर मग सेकंड एक्झाम्पल काय दिलेलं आहे, 56,427 प्लस 10,648. ह्याही संख्या आपल्याला काय करायच्या आहे, युनिटच्या प्लेस कडून लिहून घेऊन जायच्या आहेत. मग लिहिताना कसं लिहिणार तुम्ही, युनिटच्या प्लेस कडून संख्या लिहायची आहे आणि प्लस दुसरी जी संख्या दिली आहे ती पण युनिटच्या प्लेस कडून आपल्याला लिहायची आहे. मग यांची दोघांची काय करायची आपल्याला आता ऍडिशन करायची आहे. मग 7 प्लस 8 काय तो 15. हा, मग 15 मधला जो 5 आहे तो आपण लिहिणार युनिटच्या प्लेस मध्ये आणि 1 कुठे लिहिणार, टेन्सच्या प्लेस मध्ये. मग 1 प्लस 2 3 आणि 3 प्लस 4 7. 4 प्लस 6 काय तो 10 येतो. मग 10 मधला आपण 0 लिहिणार 100 च्या प्लेस मध्ये आणि 1 काय होईल, कॅरी होईल. मग 1 प्लस 6 7 आणि 5 प्लस 1 काय येतो 6. मग ही संख्या आता मी तुम्हाला परत एकदा समजवते. 7 प्लस 8 15. मग इथे लिहिला आपण 5 1 कॅरी झाला. 1 प्लस 2 3 3 प्लस 4 7 4 प्लस 6 10. इथे लिहिला 0 कॅरी गेला 1 1 प्लस 6 7. पुढे आहे 5 प्लस 1 6. मग ही संख्या आता तुम्ही लिहिताना कशी लिहिणार, 67,075. मग आता आपण नेक्स्ट थर्ड एक्झाम्पल बघूया. ते काय दिलेलं आहे त्यांनी, 64,027 प्लस 28,409. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, युनिटच्या प्लेस कडून आपल्याला संख्या लिहून घेऊन जायच्या आहेत. ओके, मग आता इथे काय दिलेले आहे, 7 प्लस 9 16. मग आपण इथे काय लिहिला 6 कॅरी काय गेला 1. मग 1 प्लस 2 3 0 प्लस 4 4 4 प्लस 8 काय होतो 12. मग आपण इथं काय लिहिणार 2 आणि कॅरी काय जाईल 1. मग 1 प्लस 6 7 आणि 7 प्लस 2 काय येतो 9. मग आता आपण हे परत एकदा समजावून घेऊयात. ओके, 7 प्लस 9 16. मग इथे आला 6 कॅरी झाला 1 1 प्लस 2 3. मग 0 प्लस 4 4 4 प्लस 8 काय तो 12. इथे लिहिला आपण 2 कॅरी गेला 1 1 प्लस 6 7 आणि 7 प्लस 2 काय तो 9. मग ही संख्या तुम्ही कशी वाचणार, 92,436. आता आपण नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. नेक्स्ट एक्झाम्पल आहे 33,216 प्लस 28,540. आता इथे काय करायचं आपल्याला की युनिटच्या प्लेस कडून संख्या लिहायच्या आहेत. मग इथे काय युनिटच्या प्लेसवर काय आहे 6 तो लिहायचा युनिटच्या प्लेसवर. सेकंड आहे 1 तो लिहायचा टेन्सच्या प्लेसवर. थर्ड आहे 3 2 तो लिहायचा 100 च्या प्लेसवर. फोर्थ आहे 3 तो लिहायचा 1000 च्या प्लेसवर आणि फिफ्थ आहे 3 तो लिहायचा 10,000 च्या प्लेसवर. तसंच मग जी खालची जी संख्या दिलेली आहे तीही आपल्याला युनिटच्या प्लेस कडून लिहून घेऊन जायची आहे. युनिटच्या प्लेस मध्ये काय दिलं आहे त्यांनी 0 तो लिहायचा युनिटच्या प्लेसवर. पुढे काय दिलं आहे त्यांनी 4 तो लिहायचा टेन्सच्या प्लेसवर. नेक्स्ट दिला आहे 5 ते लिहायचा 100 च्या प्लेसवर. नेक्स्ट आहे 8 ते लिहायचा तो 1000 च्या प्लेसवर आणि नेक्स्ट आहे 2 तो लिहायचा 10,000 च्या प्लेस वरती. मग आपल्याला आता इथे काय सांगितले त्यांनी, ऍडिशन करायला लावलेली. ओके, मग आपण कसं करणार, 6 प्लस 0 6 1 प्लस 4 5 2 प्लस 5 7 आणि 3 प्लस 8 काय तो 11. मग त्यातला आपण इथे काय लिहिणार आहे 1 आणि कॅरी काय जाईल 1. मग 1 प्लस 3 4 आणि 4 प्लस 2 काय तो 6. आपण आता परत एकदा बघूया. 6 प्लस 0
6. 1 plus 4, 5. 2 plus 5, 7. 3 plus 8, 11. इथे लिहिला आपण 1, कॅरी गेला 1. मग 1 plus 3 plus काय तो प्लस 2 आला 6. मग ही संख्या तुम्ही कशी लिहिणार? 61,756. मग तुम्हाला आजच्या लेक्चर मध्ये समजलं की 5 अंकी संख्यांची बेरीज कशी करायची तेच. आता आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये शिकणार आहोत प्रॉब्लेम सेट 8 म्हणजे 7 डिजिट नंबर आणि 8 डिजिट नंबरची ऍडिशन कशी करायची ते आपण आता नेक्स्ट लेक्चर मध्ये शिकणार आहोत. चला तर मग विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हॅपी लर्निंग विथ ग्रॅव्हिटी टेक. थँक यू.